वेलकम माय यूट्यूब चॅनल. मी एकाई या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व मैत्रिणींचे अगदी मनापासून स्वागत आहे. चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं जे बेलचं बटन आहे त्यावरती सुद्धा क्लिक करा. त्यामध्ये जो ऑलचा ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. घंटीचं जर बटन दाबलं तर काय होतं की वेळोवेळी जे येणारे नोटिफिकेशन असतात ते तुम्हाला मिळतात आणि एकही व्हिडिओ तुमचा मिस होत नाही. त्यासाठी आत्ता लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. तर वेळ न घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तुमच्या मनातील शंका आणि प्रश्न व्हिडिओ झाल्यानंतर तुम्ही मला कमेंट्समध्ये विचारू शकता. त्याआधी व्हिडिओ सुरू करण्याआधी पटकन एक लाईक करा. आपण ज्या वेळेला गरोदर असतो त्यावेळेला गरोदरपणामध्ये बऱ्याच लेडीजच्या हातातून बऱ्याच कपल्सच्या हातामधून काहीतरी चुका होतात आणि त्या चुका आपल्याला नंतर आपल्या प्रेग्नन्सीमध्ये भोगाव्या लागतात. डिलिव्हरीच्या टाईमला आपल्याला त्या चुका भोगाव्या लागतात. ज्या वेळेला आपण प्रेग्नेंट असताना त्या चुका करतो त्या मग आपल्याला डिलिव्हरीनंतर भोगाव्या लागतात. आफ्टर डिलिव्हरीनंतर भोगाव्या लागतात. बेबीला सुद्धा त्याचा त्रास होतो. तर अशा काही चुकांबद्दल आज आपण बोलणार आहोत की अशी कुठली चूक आम्ही केली की ज्याचा परिणाम आम्हाला फार भयंकर असा परिणाम भोगावा लागला का किंवा काय. हे सर्व मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी व्हिडिओ जास्त मोठा करणार नाही आहे. तर सेकंड प्रेग्नन्सीच्या वेळेची माझी ही स्टोरी आहे. ज्या वेळेला कोरोना होता सर्व भारतामध्येच काय तर सर्व देशामध्ये कोरोनाचं भयंकर असं संकट होतं आणि अशा संकटाच्या काळातच लॉकडाऊनमध्येच मी प्रेग्नेंट राहिली होती. तर त्यावेळेला पूर्ण माझे जे प्रेग्नन्सीचे दिवस होते ते पूर्ण घरामध्येच गेलेत. म्हणजे घरामध्येच राहा कारण की लॉकडाऊन असल्यामुळे बाहेर कुठे निघायला चान्स नव्हता अजिबात. त्यामुळे घरातच मग त्यामुळे मी घरातच व्यायाम वगैरे करायचे कारण की बाहेर वगैरे फिरायला अजिबात कुठे बाहेर फिरायला व्यायाम करायला जाताच येत नव्हतं. सर्व बंदी होती. त्यानंतर कुठलेही बाहेरचे पदार्थ वगैरे धुवून स्वच्छ वगैरे फळं वगैरे सगळं धुवून स्वच्छ आणि त्यावेळेला तर खूप जास्त भीती होती त्यामुळे खूप जास्त केअर करावी लागायची. तर अशी बरेच केअर मी खूप चांगल्या प्रकारची केअर ही केली. शेवटच्या महिन्यापर्यंत सुद्धा शेवटच्या महिन्याच्या 2 ते 3 महिन्यापर्यंत म्हणजे 7व्या महिन्यापर्यंत खूप छान प्रकारे मी केअर केली आणि त्या तोपर्यंत मला कुठल्याही प्रकारचा त्रास वगैरे काही एक झाला नाही. नॉर्मली त्रास तर म्हणजे जे काही आपले प्रेग्नेंट असतानाचे लक्षणं असतात ते तर नॉर्मली आपल्याला जाणवतात मळमळ उलटी वगैरे. पण दुसरा असा कुठल्याही प्रकारचा त्रास मला प्रेग्नंट असताना झाला नाही कारण की मी अशी कुठलीच चूक केली नव्हती. सर्व टिप्स वेळोवेळी मी फॉलो करायची त्यामुळं सर्व काही व्यवस्थित सुरू होतं. परंतु अशी एक वेळ आली की ज्या वेळेला पूर्ण सगळीकडे एकदम लॉकडाऊन होता सर्व बसेस वगैरे सर्व काही बंद होतं आणि डिलिव्हरीचा टाईम जवळ आलेला होता. तर अशी भयंकर अशी वेळ माझ्यावर आलेली होती की ज्या वेळेला सर्व गाड्या वगैरे सर्वच बंद होतं. या शहरामधून दुसऱ्या शहरात जायला सुद्धा पास वगैरे काढावे लागायची पूर्ण प्रोसेसिंग करावी लागायची त्यावेळेलाच एंट्री द्यायची आणि ते पण आपलं कितीही इमर्जन्सी काम असलं तरी पण खूप वेळ जायचा ते पूर्ण प्रोसेसिंग करायला कारण की बरेच लोक हे इकडे तिकडे त्यावेळेला जायचे त्यामुळं बरेच लोकांचे पेंडिंगमध्ये पडलेले असायच्या त्या प्रोसेसिंग पासिंग वगैरे काढण्याच्या. त्याचबरोबर आपल्याला टेस्ट करावी लागायची कोरोनाची आणि त्यानंतरच आपल्याला या ठिकाणावरून त्या ठिकाणी म्हणजेच या शहरामधून दुसऱ्या शहरामध्ये आपल्याला जाता यायचं. तर तसंच मी ज्या ठिकाणी होते म्हणजे आम्ही ज्या ठिकाणी राहायचो त्या ठिकाणी आम्ही जॉबसाठी गेलेलो होतो आणि प्रेग्नंट असल्यामुळे मग तिकडेच अडकून बसलो. त्यामुळे प्रेग्नन्सीसाठी मी गावी वगैरे येऊ शकली नाही माझ्या माहेरी नाही येऊ शकली आणि सासरी पण नाही. तर तिथे आम्ही दोघेच होतो त्यामुळे करायला माझ्याजवळ कुणीच नव्हतं की माझी डिलिव्हरी कोण करेल काय करेल याचा काहीच कुणीही नव्हतं आमच्याजवळ त्यावेळेला. त्यामुळे खूप कठीण अशी परिस्थिती होती आणि आम्हाला बाहेरसुद्धा कुठे जाता येत नव्हतं कारण की सर्व बंद होतं सगळीकडे. कुठे दुसऱ्या आमच्या गावाकडे सुद्धा यायला चान्स नव्हता. आम्ही बरेच प्रयत्न केले ई पासिंगचे प्रयत्न केले बरेच गोष्टी ट्राय केल्या परंतु तसं काही जमत नव्हतं. बऱ्याच अडचणी त्यावेळेला सारख्या अडचणी येत होत्या आणि मग अशी एक वेळ आली की ज्या वेळेला कठोर असं पाऊल आम्हाला उचलावं लागलं. तर ती गोष्ट माझ्या आयुष्यातील सगळ्यात अविस्मरणीय भयानक असा क्षण आहे. काही आपल्या आयुष्यामध्ये क्षण असतात जे की अविस्मरणीय असतात परंतु आनंदाचे क्षण अविस्मरणीय असतील तर काही प्रॉब्लेम्स नाही. परंतु दुःखद क्षण जर असतील तर ते क्षण जर आपल्याला आठवले तर अजूनही आपल्या अंगावर काटा येतो. आणि ज्या हे दुःख किंवा हे जे आहे ते एक आई समजू शकते कारण की तिच्या पोटामध्ये
ते बाळ वाढत असतं, त्याची सर्व हालचाल ती जाणवत असते अगोदरपासूनच. आईशी बाळाचं नातं हे अगोदरपासूनच कनेक्ट असतं, ज्यावेळेला ते गर्भामध्ये असतं त्यावेळेला. म्हणजे जगाशी तर बाळाचं नातं त्यानंतर कनेक्ट होतं ज्यावेळेला तो जन्म घेतो, पण जन्म घेण्याच्या अगोदरसुद्धा आईशी त्याची एक नाळ गुंपलेली असते. त्यामुळं आईशी जे बाळाचं नातं असतं ते खूप घट्ट असतं. आणि तसंच काहीसं माझंसुद्धा होतं. तर असा कुठला कठोर निर्णय मला घ्यावा लागला तो मी तुम्हाला सांगते. तर मी सांगितलं त्याप्रमाणे डिलिव्हरीसाठी आम्हाला माहेरी यायचं होतं आणि सर्वीकडे बस वगैरे सर्व बंद होत्या आणि प्रायव्हेट गाडीसुद्धा आम्हाला वेळेवरती मिळत नव्हती, की जी एवढ्या दूर, आमचं गाव खूप दूर होतं, तिथनं 600 किलोमीटर दूर होतं आणि तिथनं प्रायव्हेट गाडी इकडे आमच्या प्रदेशामध्ये येत नव्हती. त्याचप्रमाणे स्पेशली आमच्यासाठी आणि वेळेवरती अर्जंटली येत नव्हती. काहीतरी त्यांना पासेस वगैरे काढावे लागत होते, त्यांना सर्व प्रोसेसिंग करायला त्यांनाही वेळ लागत होता. त्यामुळे अर्जंटली एवढ्या फास्टमध्ये कुठलीच गाडी अवेलेबल आमच्यासाठी नव्हती. तर आमच्याकडे स्वतः जी उपलब्ध आमची गाडी होती, टू व्हीलर होती, त्यावरच आम्हाला 600 किलोमीटर नॉनस्टॉप प्रवास करून डिलिव्हरीसाठी यावं लागलं. तर त्या तो जो भयंकर प्रसंग आहे, 600 किलोमीटर नॉनस्टॉप, कधी कधी भयंकर असं ऊन होतं, वरून 5वा महिना त्यावेळेला होता, भयंकर वरून ऊन तापत होतं आणि अशा उन्हामध्ये सुद्धा आम्ही तो प्रवास केलेला आहे. आणि विशेष म्हणजे माझी जी छोटी मुलगी होती ती अवघ्या 1.5 वर्षाची होती, तर तीसुद्धा त्या टू व्हीलरवरनं 600 किलोमीटर तिनेसुद्धा नॉनस्टॉप प्रवास केला. परंतु देवाची आमच्यावर एवढी छान कृपा आहे की त्यामुळे मला तर अजिबातच काही एक झालं नाही, थोडासुद्धा मला त्रास झाला नाही आणि माझ्या मुलीलासुद्धा काही एक झालं नाही, बिचारीला तिलासुद्धा काही एक झालं नाही. त्यामुळं मी देवाची खूप जास्त ऋणी आहे. आणि ज्यावेळेला मी प्रेग्नंट होते त्यावेळेलासुद्धा मी शिवशंकराची आराधना करत असायचे आणि मुलगा होण्यासाठी म्हणजे प्रेग्नंट राहण्यासाठीसुद्धा मी जे काही आयुर्वेदिक औषध घेतलेलं होतं तेसुद्धा मी शंकराच्याच आराधनेने घेतलेलं होतं. म्हणजे भगवान शंकर यांचं नामस्मरण करूनच मी ते आयुर्वेदिक औषध घेतलेलं होतं, ज्यामुळेच मी प्रेग्नंट राहू शकली होती. तर त्यामुळे शिवाचीच आमच्यावर कृपा आणि काहीतरी चमत्कारी असेल, त्यामुळेच एवढा खडतर प्रवास करूनसुद्धा माझं बाळ सुखरूप जन्माला आलं. त्याला कुठल्याही प्रकारची काही इजा झाली नाही, मलाही कुठल्या प्रकारचा त्रास झाला नाही, साधं ब्लिडिंगसुद्धा मला झालं नाही, काही एक झालं नाही, माझं पोट दुखलं नाही, कंबर दुखली नाही. एरी नॉर्मली जर आपण गाडीवर प्रवास केला तर आपल्या कंबर वगैरे दुखतं, काहीही दुखतं, परंतु देवाची खरंच खूप कृपा होती. जसं बाळ कृष्णाला पोहोचवण्यात आलं इकडे यशोदेकडे, त्यावेळेला जसं सर्वांनी सपोर्ट केला निसर्गाने, तसाच काहीसा सपोर्ट आम्हालासुद्धा देवानेच केला असं मला वाटतं. आणि त्यामुळेच माझा कुठेतरी श्रद्धेवरतीसुद्धा मी विश्वास ठेवते आणि खूप त्यामुळे मी माझ्या मुलाचं नावसुद्धा शिवांश ठेवलेलं आहे, कारण शिवाचाच अंश त्याच्यात कुठेतरी आहे असं मला वाटलं. त्यामुळं त्याचं नाव देखील मी शिवांश ठेवले. तर माझी स्टोरी कशी वाटली ते कमेंट्स करून मला नक्की सांगा. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं, आणि मी जी चूक केली ती तुम्ही करू नका, कारण की मला जरी त्रास झाला नाही तरी तुम्हाला होईल नाही होईल सांगता येत नाही, कारण की माझी अगोदरपासून तशी केअर होती व्यवस्थितपणे, त्यामुळे मला काही एक त्रास झाला नाही. त्या परंतु तुम्ही अशी कुठलीही चूक करू नका, कारण की मला तुमच्या सर्वांची केअर आहे. टेक केअर, बाय बाय.